मालेगावमधल्या मोसम नदीपात्रामध्ये सर्रासपणे रक्त मिश्रित पाणी वाहून मोठ्या प्रमाणावर जलप्रदूषण होते। कत्तलखान्याचं रक्त मिश्रित पाणी थेट ड्रेनेजद्वारे मोसम नदीपात्रामध्ये सोडलं जातं, मात्र ड्रेनेजमध्ये घाण साचल्यानं पाणी थेट सांडवा पुलावर आल्यानं व्यावसायिकांची चांगलीच अडचण निर्माण झाली आहे। वारंवार तक्रार करूनही तक्रार करून सुद्धा महापालिका दुर्लक्ष करत आहे आणि त्यामुळे नागरिकांनी महापालिका प्रशासनाच्या विरोधात आता नाराजी व्यक्त केली आहे। तर मालेगावमध्ये अत्यंत धक्कादायक अशी घटना आहे। नदी पात्रामध्ये रक्तमिश्रित पाणी जाते, थेट रस्त्यावर हे पाणी येते, त्यामुळे मालेगावकरांना सावधानतेचा आता हा इशारा दिलाय। मोसम नदीमध्ये हे रक्तमिश्रित पाणी जाते, त्यामुळे निश्चितच नागरिकांच्या जीवाला धोका निर्माण होऊ शकतो आणि त्यामुळे वारंवार तक्रार करून सुद्धा महापालिकेकडून याचं दुर्लक्ष केलं जात आहे, त्यामुळे मालेगावकरांना हा सावधानतेचा इशारा देण्यात येतोय। बहिणाबाईंची जात्यावरची ओळी म्हणजे 24